कोकण ड्रीम्स, निसर्गाच्या निकट, AC डिलक्स रूम्स, व्हेज नॉन व्हेज ऑथेंटिक मालवणी फूड, पंजाबी अँड चायनीज. कॉन्टॅक्ट नंबर 9769426601 or 8369393996. ॲड्रेस कोकण ड्रीम्स, जय गणेश मंदिर रोड, मेढा, मालवण 416606. मोती तलावाचा कठडा कोसळलेल्या ठिकाणी पालिका प्रशासनाकडून बॅरिकेड लावून तात्पुरती फुटपाथची वाट बंद करण्यात आली आहे. परंतु बाजूला जाणारा महामार्ग लक्षात घेता कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ठोस उपाययोजना राबविण्यात यावी अशी मागणी नागरिकांमधून होते. सावंतवाडी मोती तलावात गाळ हटाव मोहिमेदरम्यान चुकीच्या पद्धतीनं माती काढण्यात आल्यामुळे संस्थानकालीन कठड्याचा काही भाग काल मुसळधार पावसात कोसळला होता. ही घटना येथील 3 मुशी परिसरात सायंकाळच्या सुमारास घडली होती. दरम्यान या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची सर्वांनी खबरदारी घ्यावी असं आवाहन नागरिकांकडून करण्यात आलं होतं. तर पालिका प्रशासनानं योग्य ती कारवाई करावी अशी मागणी देखील नागरिकांमधून होत होती. आज त्या ठिकाणी पालिका प्रशासनाकडून बॅरिकेड उभारलं गेलंय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.